गुड आफ्टरनून एवरीबॉडी। एम ए ऑडिबल? यस मैम। गुड गुड आफ्टरनून आफ्टरनून एवरीबॉडी। एवरीबॉडी। एम ए एम ए ऑडिबल? ऑडिबल? यस मैम। Today we are going to see operating system and टुडे वी आर गोइंग implementation टू of सी environment ऑपरेटिंग conditions. सिस्टम Okay. एंड एग्जीक्यूशन What is operating system? ऑफ एनवायरनमेंट ओके हियर वी आर गोइंग टू सी एम्बेडेड ऑपरेटिंग सिस्टम्स व्हिच आर यूजफुल फॉर आवर WSN नेटवर्क। ओके एंड ऑपरेटिंग सिस्टम OS इज अ सिस्टम सॉफ्टवेयर दैट मैनेजेस कंप्यूटर हार्डवेयर एंड सॉफ्टवेयर रिसोर्सेज। सॉफ्टवेयर रिसोर्स दैट इज एक्ट एज एन इंटरमीडिएटरी बिटवीन प्रोग्राम्स एंड कंप्यूटर हार्डवेयर। ओके ऑपरेटिंग सिस्टम इट एग्जीक्यूट्स द इंस्ट्रक्शन एंड गिव द इंफॉर्मेशन मीन्स सिग्नल्स टू हार्डवेयर कंपोनेंट्स। ओके दैट इज द OS वी आर यूजिंग इन आवर विंडोज। दिस इज ऑल्सो OS विंडोज 10 विंडोज 8 देन Ubuntu then Mac OS all that are OS but these are a high level operating systems that are not useful for our WSN networks. Okay then an embedded system is some combination of computer hardware software either fixed in capability or programmable that is specifically designed for a particular functions. What is embedded system? It is a designed for specific purpose not for general purpose. Our windows that is windows 10 mac we are using many purposes but when you are designing using C in microcontroller you are using embedded C and in JB also that is also embedded one type of. Okay and Arduino you are using Arduino in that also you are design there is also embedded OS that operates. Okay controller means that is operating that used for specific application like detection some controlling or some giving signals like that. Okay then embedded operating systems EOS are designed to be used in embedded computer systems. Embedded operating systems are designed to be used in embedded computer systems. Okay means whenever there is a embedded computer systems the OS is embedded operating system for that embedded computers. Okay and then embedded operating system are able to operate within a limited number of resources. They are very compact and extremely efficient by design. These embedded OS are operate within limited resource means not much resources are required for this embedded devices. Okay like continuous power supply maybe it's less or some other resources like environment conditions also somewhat executable in any environmental conditions and they are in compact size and extremely efficient by design. Okay size you see in microcontroller sorry Arduino in that there is a microcontroller that is you are using embedded C language means that are embedded operating systems they are so compact in size. Okay as compared to our
okay. Next, for our WSN network, specific OS is there, that is Tiny OS. It is particularly for WSN network. It used in WSN network. Okay, Tiny OSN is an open source flexible and application specific operating system for wireless sensor networks. Tiny OS is open source. Open source OS, okay, like Windows and Mac. If you're using that time, you need to authenticate or purchase, but it is open source, since it not required any money to install in our systems. Or okay, then it is a flexible, it's flexible. Then application specific, see, our WSN network specifically designing for specific applications, not for general purpose. Okay, general purpose means it operates for any applications, but our WSN networks are designing for specific purpose applications. Okay, so TinyOS is also for application specific. Okay, then operating system for wireless sensor, especially for wireless sensor network. Okay, WSN consists of large number of tiny and low power nodes, each of which execute simultaneously and reactive programs that must work with restricted memory and power constraint. Tiny OS meets these challenges. In WSN, most challenging task is communication between sensors and sensor nodes. They are very low powered sensors, okay, and execution that are executing simultaneously and sharing data simultaneously, continuously, okay, in a reactive program, means whichever program we are uploading in that controller. So this challenge meets by this TinyOS, okay. Then features of TinyOS: has an event-based concurrency model, means whenever event occurs, that time it concurs, okay. Component-based architecture means how many components are using, that based component-based architecture. TinyOS components library includes network protocols, distributed services, sensor drivers, data acquisition tools. Okay, see, component-based architecture means see, in Arduino, whenever you doing coding, but sometimes you are using keypad, some other components, that time you need to include library in that whatever Arduino software. Like that, here is also component based architecture, means whichever component you are using, that time you need to include that libraries, some protocols which are you are using, component means which component you are using, for that component which type of protocol is needed. That protocol, that library, you need to include in that while designing the OS, okay? Sorry, designing the network. WSN network. And distributed services means services is distributed, sensor drivers and data acquisition tools. These are tools included in TinyOS, okay? Tiny events is event driven execution model. Means when event is occur, that time it drive, means that event will event sensor detects the some data, that time that is event occurs, okay. Where is recording? Screen is visible to everybody? Yes, ma'am. See, TinyOS is event-driven execution model, means whenever is event occurs, that drive to specific output level and then execute it. Okay,
बघा एखाद्या वेळेस प्रत्येक वेळेस जे पण एक्झिक्युशन असं कंटिन्युअस एक्झिक्युशन होतं का नाही, ज्यावेळेस इव्हेंट ऑकर होतं त्यावेळेस तिथून डेटा येणार, त्यावेळेस ते एक्झिक्युशन होणार ऑपरेटिंग सिस्टीम कंट्रोलर मध्ये, त्याच्यानंतर ते कम्युनिकेशन होणार. दॅट इज नथिंग बट इव्हेंट बेस्ड ड्रिव्हन एक्झिक्युशन मॉडेल. नेक्स्ट ऑपरेटिंग सिस्टम इन ओके प्रोग्रामिंग पॅराडाइम एंड ऍप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस. ओके हाउ प्रोग्रामिंग इज गोइंग थ्रू दिस TinyOS और इन WSN नेटवर्क एंड ऍप्लिकेशन, हाउ टू इंटरफेस दैट ऍप्लिकेशन और कंपोनेंट्स टू अवर OS. ओके देन करंट प्रोग्रामिंग. Current processing is a computing model in which multiple processor execute instructions simultaneously for better performance. It is said to current processing is a computing model in which multiple processes execute instructions simultaneously for better performance. It is said to be synonymous with parallel execution. See, current programming means events are occur simultaneously or in parallel mode, means at the time. Okay, that is a parallel. Then parallel execution executes many instructions in parallel modes, means addition also continuously there. Then simultaneous multiplication, sometimes average of that data collected, that process. Okay, see, concurrent programming means OS need to execute concurrently, means parallel processing is there for better performance. Okay, means in queue there are many, in stack queue there are many instructions like data at a time. Sometimes many events are happens, they are executed simultaneously parallelly in sequence. If you use sequentially, then it take a delay, because whenever data occurs that time म्हणजे ते क्यू मध्ये राहतील ना, एकानंतर एक जर सिक्वेन्सली एक्झिक्युशन असेल तर तिथे जर एकाच वेळेस पॅरल एक्झिक्युशन असेल तर त्यावेळेस ते एकाच वेळेस सगळे जेव्हा पण इव्हेंट ऑकर होतील त्यावेळेस एक्झिक्युशन इकडे पॅरलली होईल. विदाउट पॅरल मीन्स म्हणजे क्यू मध्ये एक इव्हेंट झाला, फर्स्ट जो असेल तो येणार, तो एक्झिक्युट होणार, आणि नेक्स्ट थर्ड फोर्थ असे क्यू मध्ये राहतील आणि डिले होईल, परफॉर्मन्स बेटर नाही होणार आणि एकाच डेटा वगैरे येणार नाही. ओके, दॅट इज सेड टू बी सिनोनिमस विथ पॅरलल प्रोसेसिंग. ओके, देन टास्क टू बी ब्रोकन डाऊन इन टू सब टास्क दॅट आर देन असाइन टू सेपरेट प्रोसेसर टू परफॉर्म सायमल्टेनियस. Means sometimes when OS is busy for a specific task, that time other event will be happen, that their task will be divided, subtask. Means some task is broken and given to many, all OSs. See, one OS is for subtraction, subtraction means data collecting and adding that data and adding. And some other device for averaging data like that. Okay, instructions. Some is for sending data to or in a transceiver to send data to sync level. Okay, then process based concurrency. It is currently that is parallel execution of multiple process on a single CPU. Multiple processes means multiple instructions are executing in a single CPU.
Then fault tolerance and scalability is the main advantage of using processes. It has an advantage compared with the thread that if they can crash, and we can retrieve process perfectly by just restarting them. But if thread crash, it may crash the entire process. See, multiple processes are in single CPU. That time बघा आपण पण एखाद्या वेळेस आपला पीसी खूप यूज केले, खूप विंडो ओपन केले, त्यावेळेस हँग होतो. मग त्यावेळेस तो फॉल्ट टॉलरन्स अँड स्केलेबिलिटी असेल तर तो ऍडव्हान्टेज मध्येच आहे. ये तो होतं ना आपण प्रोसेस बेस्ड कॉन्करन्सी. देर आर मेनी प्रोसेस, मल्टिपल प्रोसेस ऑन अ सिंगल सीपीयू. मीन्स बघा आपण आपल्या लॅब मध्येही जेव्हा पीसी ओपन करतो, बऱ्याच वेळेस आपण खूप सारे विंडोज ओपन केले, खूप सारा डेटा ओपन केला, तर हँग होतो. हँग झाल्यानंतर रिस्टार्ट केल्यावर तो व्यवस्थित येतो ओरिजिनल मोड मध्ये ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये. बट समटाइम कधी कधी आपला डेटा आपण टाईप करत असतो वर्ड मध्ये वगैरे, ते कधी कधी निघून जातं, सेव्ह होत नाही. कधी कधी सेव्ह होतं ऑटोमॅटिक, आणि कधी कधी रिट्राईव्ह, मीन्स रिट्राईव्ह होऊ पण शकतो. गुड पण ज्यावेळेस ते पूर्णच क्रॅश होतं, त्यावेळेस डेटा काहीच येत नाहीये. ते एक डिसअडवांटेज आहे. ओके, देन इव्हेंट बेस्ड प्रोग्रॅमिंग. प्रोग्रामिंग पॅराडाइम स्टँडर्ड अँड ऍप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस. देन इव्हेंट बेस्ड प्रोग्रामिंग, त्याच्यामध्ये काय असणार आहे, इन इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्रामिंग. द फ्लो ऑफ प्रोग्राम इज डिटरमाइंड बाय द इव्हेंट सच एज युजर ऍक्शन्स लाईक माउस क्लिक, की प्रेस ऑर एनी अदर्स. ओके, सेन्सर आउटपुट or messages from the other programs and threads. Means a flow of program is determined by the events. Means kutla event flow of entire program kasa honar. Apan jeva first key press keli tar first key execution honar je asel te na. The sensor output data त्याच्यानुसार होणार. एखादा मेसेज आला तर मग ते मेसेज एक्झिक्यूट होणार, म्हणजे इव्हेंट बेस्ड फ्लो असणार आहे प्रोग्रामिंगचे. देन इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम इज द लीडिंग पॅराडायग्राम युज्ड इन ग्राफिकल युजर इंटरफेस. टाइप ऑफ युजर इंटरफेस दॅट अलाउज द युजर टू इंटरॅक्ट विथ इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस थ्रू ग्राफिकल आयकॉन. मीन्स इव्हेंट बेस्ड इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्रामिंग इज द, म्हणजे हे जे आहे ते ग्राफिकल युजिंग ग्राफिकल इंटरफेस, म्हणजे
हा कीबोर्ड आहे किंवा आपण माउस यूज करतो, दॅट आर नथिंग बट बट अ ग्राफिकल रिप्रेझेंटेटर युझिंग इलेक्ट्रॉनिक्स डिवाइस. म्हणजे माउस हा इलेक्ट्रॉनिक्स डिवाइस आहे आपला. आणि ह्याच्यामध्ये बघितलंच असेल ऑर्डिनो मध्ये किंवा मायक्रो कंट्रोलर मध्ये एलसीडी इंटरफेस, कीबोर्ड इंटरफेस किंवा अजून काय स्विच, स्मॉल स्विच इंटरफेस. हाऊ दॅट म्हणजे ते जे आहे ते इव्हेंट बेस्ड एक्झिक्युशन आहे. ज्यावेळेस स्विच दाबू आपण त्यावेळेस तिथं एक्झिक्युशन होणार. आणि ते म्हणजे युजर थ्रू इंटरॅक्शन होत आहे. ओके, इव्हेंट बेस्ड प्रोग्रॅमिंग मध्ये तेच जे कंट्रोलरला तुम्ही पाहिलेलंच आहे ऑलरेडी. म्हणजे स्विच इंटरफेस करता, कीबोर्ड इंटरफेस करता, कधी कधी माउस ही इंटरफेस करता. अजून बाकीचे कुठले आहेत जे पण युजर थ्रू जाणार, म्हणजे आपण प्रेस केलं की तिकडे डेटा जाणार असा. ओके, ते ह्याच्यामध्ये इव्हेंट बेस्ड जास्त म्हणजे लिडिंग आहे हे पॅराडायग्राम. ओके, इव्हेंट बेस्ड प्रोग्रॅमिंग मध्ये अदरही आहेत, म्हणजे सेन्सर आउटपुट डेटा आहे किंवा मेसेज पाठवला तर मेसेज एक्झिक्युशन करेल, बट युजर थ्रूही आहे. ओके, म्हणजे हेच मेन असेल ना, युजर थ्रू इंटरफेस टू ऑपरेटिंग सिस्टीम. नेक्स्ट पॉइंट म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीमला आपण काय काय इंटरफेस करू शकतो ते याच्यामध्ये सांगितले. ओके, इट इज अ बाउंड्री अक्रॉस विच टू इंडिपेंडेंट सिस्टीम मीट अँड ऍक्ट ऑर कम्युनिकेट विथ इच अदर. यूजर इंटरफेस द कीबोर्ड माउस मेन्स ऑफ कॉम्प्युटर सिस्टीम. ओके, म्हणजे आपण ऑपरेटिंग सिस्टीमला कसं इंटरफेस करू शकतो, कीबोर्ड आणि माउस थ्रूज करू शकतो. मेनली आपण बघतोच ना रोजच, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम विंडोज असते त्याच्यावर आपण ऍप्लिकेशन इन्स्टॉल करतो आणि ते ओपन करायला त्याच्याशी इंटरफेस करायला कीबोर्ड आणि माउसच यूज करतो, दुसरं काही यूज करणारे नाही. ओके, दॅट इज म्हणजे इंटरफेस. ओके, अ बाउंड्री बिटवीन टू इंडिपेंडेंट सिस्टीम मीट अँड ऍक्ट ऑर कम्युनिकेट इच अदर. हे माउसही कम्युनिकेट करतं आणि ते ऑपरेटिंग सिस्टीम थ्रू कम्युनिकेट करतं. ओके, त्याच्यामध्ये इंटरफेस काय आहेत, माउस, कीबोर्ड, कॉम्प्युटर सिस्टीम. ओके, देन ऍप्लिकेशन पॅरा प्रोग्रामिंग इंटरफेस इज अ युजर इंटरफेस अलाउज द युजर टू कम्युनिकेट विथ द ओएस. आपण ह्याच्या थ्रू प्रोग्रामिंग थ्रू सुद्धा हे करू शकतो, म्हणजे काय ओएस थ्रू कम्युनिकेट करू शकतो. एखादा ऍप्लिकेशन आपण इन्स्टॉल करतो ओएस वर, म्हणजे ते आपण फक्त क्लिक केल्यानंतर बरेचसे कोड रन होतात बघा, ते म्हणजे नथिंग बट अ प्रोग्रामिंग. प्रोग्रामिंग थ्रू ओएस ला इंटरफेस म्हणजे कम्युनिकेट करतो आपण. इट इज अ सेट ऑफ कमांड फंक्शन्स प्रोटोकॉल ऑब्जेक्ट यूज दॅट इज वायरलेस लिंक्स नोड्स. ओके, दॅट प्रोग्राम्स कॅन यूज टू इंटरॅक्ट विथ एक्सटर्नल सिस्टम्स दॅट सेन्सर्स ऍक्च्युएटर ट्रान्सिव्हर्स. हे झालं आपल्या ह्याच्याबद्दल, म्हणजे आपण जे ओएस यूज करतो. पण ज्यावेळेस तुम्ही हे यूज करता ऑर्डिनो, त्यावेळेस बघा आपण इकडून जे एक्झिक्युट करू तेव्हा तिकडे लाईट वगैरे लागते सेन्सरला वगैरे. प्रोग्राम आपण ओएस मध्ये अपलोड करतो, अपलोड करून रन करतो, एरर नाही आला. इथून जसे इन्स्ट्रक्शन जातात तसे सेन्सर ऍक्च्युएटर ट्रान्सिव्हर ऑपरेट होणार. ओके, किंवा तिकडून जरी डेटा आला तरी इकडं आपण एक्झिक्युट होतं, म्हणजे कमांड्स एक्झिक्युट होतात आणि आपल्याला आउटपुट दिसत. दॅट इज नथिंग बट युजर इंटरफेस टू ऑपरेटिंग सिस्टम. स्ट्रक्चर ऑफ ओएस अँड प्रोटोकॉल स्टॅक. ओएसचं स्ट्रक्चर कसं असेल, ते कुठल्या प्रोटोकॉल्स युज करतात, आणि स्टॅक, स्टॅक तर तुम्ही डेटा स्ट्रक्चर मध्ये बघितलंच असेल. स्टॅक काय असतं, व्हॉट इज अ स्टॅक. Ma'am, it is a linear data structure which work on the principle, its operation on push and pop. First in, last out, push and pop. Okay.
Okay, layering is a traditional approach to communication protocol structuring. Layering means data. तुमचा DES ते चा long form का है? तुमचा subject चा? मोहा मैम ये ता त्या? Data communication ना? Connect with DES ma'am. Data communication. Yeah. See, there is 7 layers. I think one of the question that I given architecture of WSN, but you written in that answer is like data communication, architecture of data communication. So that 7 layers are layering protocols. That is means 7 layer protocols. Okay, that individual protocols are stacked on the top of each other, and each layer only using functions of that layer directly. That layers are stacked. एकानंतर एक बसवलेले आहेत ना ते 7 layers. That are nothing but a stacked layer on the top of each other. Okay, and using a function of the layer. आणि त्या त्या लेअरचे फंक्शन काय असेल ते डेटा लिंक लेअर असेल किंवा ऍप्लिकेशन लेअर असेल त्या त्यानुसार ते ऑपरेट होतात. इथंही आपल्याकडे तीनच लेअर्स आहेत तर WSN मध्ये जिथे साथी असणार आहे बट दॅट आर नॉट इन ऍप्लिकेशन आणि युजर इंटरफेस आणि अजून एक तीन लेअर आपल्याला मोस्ट युजफुल आहेत. बाकीचे पण असणार आहेत पण ते इंटरनली वर्क करणार आहे. दिस लेअर अप्रोच हॅज ग्रेट बेनिफिट्स इन कीपिंग द एंटायर प्रोटोकॉल स्टॅक मॅनेजेबल इन कंटेनिंग कॉम्प्लेक्सिटी अँड इन प्रोमोटिंग मॉडेलिटी अँड रियूज. म्हणजे हे जे लेअर्ड अप्रोच आहे ते ग्रेट बेनिफिट्स आहे इन कीपिंग एंटायर प्रोटोकॉल्स अँड स्टॅक मॅनेजेबल. आपण मॅनेज करू शकतो कारण एकानंतर एक एक्झिक्यूट होणार आहेत ते किंवा स्पेसिफिक जरी गेलं तरी ते त्या त्या ऍप्लिकेशन त्या त्या लेअर किंवा त्या त्या प्रोटोकॉल पुरतं ते एक्झिक्यूट होणार आहे ते मॅनेजेबल आहे याच्यामुळे स्टॅक त्या लेअर्समुळे. अँड इट कंटेन कॉम्प्लेक्सिटी इन प्रोमोटिंग मॉड्युलॅरिटी रियूज. म्हणजे रियूज पण करू शकतो ना, एकदा आपण ते लेअर युज केलं त्याच्यानंतर फेकून देतो असं नाही आहे ना. ते आपण रियूज करू शकतो प्रत्येक वेळेस, म्हणजे ज्या वेळेस पण आपल्याला गरज पडले ते लेअर आपण, इट्स लाईक सॉफ्टवेअर आहे ना ते त्याच्यामुळे. But it is not clear whether such a strictly layer approach will be so for WSN. WSN साठी उपयोगी आहे की नाही हे म्हणजे strictly म्हणजे पूर्णपणे ते 7 layer follow होणार नाही हे आपण याच्यामध्ये क्लिअरली नाही सांगू शकत. पार्शियली एक्झिक्यूट होतात काही डेटा ट्रान्समिटिंग लेअर्स वगैरे. A protocol stack refers to a group of protocols that are running concurrently that are employed for implementation of network protocol suite. Protocol stack means in that more protocols are running concurrently. And employed implementation of network protocol suite. म्हणजे नेटवर्कचे प्रोटोकॉल जे असतात ते इम्प्लिमेंट होणारच आहेत आणि ते रनिंग पॅरलली होतात म्हणजे स्टॅक मध्ये. अँड द प्रोटोकॉल इन द स्टॅक डिटरमाइन द इंटरकनेक्टिव्हिटी रूल फॉर अ लेअर्ड नेटवर्क मॉडेल सच एज इन द OSI और TCP/IP मॉडेल. हा पूर्णपणे तुम्ही हे TCP/IP मॉडेलच काढलेले तिथं OSI लेअर्स. प्रोटोकॉल जे स्टॅक्ड असतात त्याच्यामध्ये इंटरकनेक्टिव्हिटी लेअर्स असतात. त्याच्यामध्ये तुम्ही डेटा लिंक लेअर वरून डायरेक्ट ऍप्लिकेशन लेअरला जाऊ शकता का नाही, एकानंतर एकानंतर एका लेअर थ्रू आपल्याला एकानंतर एकानंतर जावंच लागणार आहे. डायरेक्टली जम्प वी कांट जम्प फ्रॉम वन लेअर टू लास्ट लेअर. ओके, डबल झाले असला. अ
ओएस झालं आपल्याला आता. एनी डाउट्स आहेत का तुम्हाला ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये? बघा, ऑपरेटिंग सिस्टीम मेनली आपण एम्बेडेड यूज करतो, त्याच्यानंतर टायनी ओएस हे स्पेसिफिकली फॉर WSN आहे ऑपरेटिंग सिस्टीम. ह्याचे फीचर्स, सायलेंट फीचर्स आहेत, आणि त्याच्यानंतर आहेत ते प्रोग्रामिंग पॅराडायग्राम आणि ऍप्लिकेशन, म्हणजे प्रोग्रामिंग कसं होणार आहे ते सांगितलेलं आहे, आणि त्याचे ऍप्लिकेशन आपण WSN मध्ये हाऊ टू यूज दॅट आर ऍप्लिकेशन. ओके, कनकरंट प्रोग्रामिंग मीन्स पॅरलल एक्झिक्युशन विल बी देअर, देन प्रोसेस बेस्ड कनकरन्सी म्हणजे कुठली प्रोसेस होते त्याच्यानुसार ते कनकरन्स असलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक प्रोसेस पॅरलली एक्झिक्यूट व्हायला पाहिजे. देन कनकरंट प्रोग्रामिंग मध्ये कनकरंटली म्हणजे इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रोसेस आणि इन्स्ट्रक्शन मध्ये डिफरन्स आहे बरं का, म्हणजे कनकरंसी मध्ये इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होतात पॅरलली, बट इन प्रोसेस बेस्ड म्हणजे जे पण प्रोसेस आहे सीपीयू जो आहे त्याच्यामध्ये प्रोसेसेस असतात, म्हणजे विदाउट इन्स्ट्रक्शन पण आपण ओएससी कंटिन्यू म्हणजे बट ओएससी आपण कम्युनिकेशन करू शकतो, त्याच्यामध्ये वेगळे प्रोसेसेस असतात एकानंतर एक. ओके, ते पॅरलली व्हायला पाहिजेत. ओके, ह्याच्या कनकरंट प्रोग्रामिंग अँड प्रोसेस बेस्ड कनकरन्सी मध्ये डिफरन्स, प्रोग्रामिंग म्हणजे इन्स्ट्रक्शन येणार, प्रोसेसिंग मीन्स प्रोसेसिंग काय असत, सॉरी वेगवेगळे मल्टिपल प्रोसेसिंग दॅट म्हणजे रीडिंग होणार, किंवा त्यावेळेस एखादं फाईल ओपन करणार आहे, किंवा एखाद्याकडून डेटा आणलाय त्याला प्रोसेस करायचंय, ते पॅरलली व्हायला पाहिजेत. ओके, आणि त्याचे डिसअडव्हान्टेज आणि अडव्हान्टेज सांगायचे. ओके, देन इव्हेंट बेस्ड प्रोग्रामिंग म्हणजे स्पेसिफिकली फॉर युजर इंटरफेस साठी इव्हेंट बेस्ड आहे, बट इन मेनी WSN नेटवर्क देअर विल बी अ इव्हेंट बेस्ड, बिकॉज सी वी आर युझिंग टेम्परेचर सेन्सर, दॅट टाइम टेम्परेचर इज कंटिन्युअसली इट इज स्केअरिंग, बट मीन्स टेम्परेचर तर प्रत्येक वेळेस दाखवतो, बट जेव्हा एखाद्या वेळेस ऍव्हरेज किंवा इव्हेंट म्हणजे ज्यावेळेस टेम्परेचर जास्त झालं ते ही इव्हेंट बेस्ड असणार, आणि लो झालं किंवा ह्युमिडिटी जास्त असेल तर ह्युमिडिटी, किंवा बाकीचे बरेच इव्हेंट बेस्ड आहेत. ओके, इव्हन सेक्युरिटी पर्पज साठी इव्हेंट बेस्ड लाईक दॅट. ओके, आणि युजर इंटरफेस काय काय आहेत, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम आणि ऑपरेटिंग सिस्टीमशी आपण कसं म्हणजे युजर कसं काय इंटरफेस कशा थ्रू इंटरफेस करू शकतो, तर कीबोर्ड माउस आणि मायनस ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, देन स्ट्रक्चर ऑफ ओएस अँड प्रोटोकॉल स्टॅक्स. ओके, त्याच्यामध्ये आहेत जे कम्युनिकेशन प्रोटोकॉल आहेत ते स्टॅक झालेले असतात, आणि जे एंटायर OSI मॉडेल आहे 7 layers ते युजफुल असू शकतं किंवा नसू शकतं, स्ट्रिक्टली नाही फॉलोड, बट काही त्यातले लेयर्स आपण WSN नेटवर्कमध्ये यूज करू शकतो फॉर डिटरमाइन द कनेक्टिव्हिटी ऑर सम कम्युनिकेशन पर्पज. ओके, नॉर्मली म्हणजे आपण बघितलं ना ट्रान्स रिसिव्हर यूज करतो, त्याच्या कम्युनिकेशन मध्ये ट्रान्स रिसिव्हर मध्ये OSI मॉडेल वगैरे नाही आहे. ओके, त्याच्यामुळे हे स्ट्रिक्टली फॉलो होत आहे किंवा नाही हे सांगू शकत नाही आपण. ओके, बट ते सगळं सांगायचं. नेक्स्ट आहे ते डायनॅमिक एनर्जी अँड पॉवर मॅनेजमेंट. डायनॅमिक व्होल्टेज बघितलं होतं ना आपण, डायनॅमिक म्हणजे कितीची गरज आहे त्याच्यानुसारच ते हे करणार, कंटिन्युअस सप्लाय नाही असं, तसंच आता कंटिन्युअस डायनॅमिक एनर्जी अँड पॉवर मॅनेजमेंट, स्विचिंग इंडिव्हिज्युअल कंपोनंट इन टू व्हेरियस स्लीप स्टेट अँड रिड्युसिंग. हे झालंय का आपलं? ओके, प्रोटोकॉल साठी म्हणजे हे आहे ते OS साठी डायनॅमिक एनर्जी आहे, ते होतं त्या कंपोनंट साठी होतं वर कवरचं ते. यस, मी दाखवते. डायनॅमिक व्होल्टेज स्केलिंग इट इज फॉर वी आर युझिंग विच कंपोनंट्स. ओके, फॉर दॅट पर्पज. ओके, लाईक अ सेन्सर्स, मेमरी अँड अनदर ट्रान्स रिसिव्हर्स, रेडिओ ट्रान्समीटर. ओके, अँड देन डायनॅमिक एनर्जी अँड पॉवर मॅनेजमेंट फॉर दिस इज फॉर OS. ओके,
switching individual components into various sleep state or reducing their performance by scaling down a frequency and a supply voltage and selecting particular modulation and coding are a prominent example for improving energy efficiency. See, in energy consumption, we see transceiver, memory, or controller go in hot sleep state, idle state, or in on-off state. Okay, that because of these states, when off state, we reduce the power consumption. Okay. And also for a continuous supply or some power voltage scale, voltage supply and selecting particular modulation or coding performance. Okay, frequency low use ke liye power consumption just hona rahe, mujhe reduce hona rahe, kami hona rahe. Prominent example of energy efficiency, mujhe energy efficiency vaadna rahe tyachyamule, mujhe vegvegle voltage supply low kela kiwa selecting particular modulation sathi. On-off key साठी स्पेशली कमी लागतं, नंतर एस के साठी त्याच्यापेक्षा कमी लागतं, नंतर फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन एफएसके फ्रिक्वेन्सी शिफ्ट की ना, ओके, त्याच्यासाठी जरा जास्त लागतं. ओके, त्याच्यानुसार आणि फ्रिक्वेन्सी स्केलिंग अँड व्होल्टेज स्केलिंग पण डिपेंड आहे, त्याच्यानुसार आपण एनर्जी इफिशियंट असं इफिशियन्सी इम्प्रूव्ह करू शकतो. ओके, देन डायनॅमिक पॉवर मॅनेजमेंट ऑन अ सिस्टीम लेवल is a problem because it requires energy and time for transition of components between any two states. Dynamic power management on a system level is a problem because it requires energy and time for a transition of component between any two states. बघा स्लीप मोड मधून येण्यासाठी पॉवर लागते, आपण बघितलं होतं ते ओव्हरशूटेड काहीतरी होत ते ह्याच्यामध्ये कंट्रोलर मध्ये ओव्हरहेड एनर्जी जी लागते ती स्लीप स्टेट टू ऍक्टिव्ह स्टेट मध्ये लागणारी एनर्जी सांगितले होतं. हां, इट रिक्वायर्स टाइम एंड फॉर एनर्जी ट्रान्झिशन ऑफ कंपोनेंट बिटवीन एनी टू स्टेट्स, म्हणजे कुठल्याही दोन स्टेट मध्ये जाण्यासाठी टाइम ही लागेल आणि आपल्याला पॉवर ही लागणार आहे. इट शुड बी कंट्रोल्ड बाय ऑपरेटिंग सिस्टीम, म्हणजे बाय प्रोटोकॉल स्टॅक टू ऑपरेट विथ अ डिफरंट विथ लोएस्ट पॉवर कंझम्पशन एज पॉसिबल. हा जो टाइम आहे आणि एनर्जी जी लागणार आहे स्लीप मोड टू ऍक्टिव्ह मोड मध्ये येणार आहे ते सेव्ह होते एनर्जी, बट काहीतरी लागतं ना ते, म्हणजे ते डिसएडव्हान्टेजेस असेल तर थोडंफार डिसएडव्हान्टेज असतंच प्रत्येक ठिकाणी, त्याच्यानुसार म्हणजे हे जे आहे हे ऑपरेटिंग सिस्टीम थ्रू आपण ओव्हरकम करू शकतो प्रोटोकॉल्स आणि ह्याच्यानुसार. ओके, म्हणजे काय आठवी नाही मला कंट्रोल, इट शुड बी कंट्रोल बाय ऑपरेटिंग सिस्टम बाय प्रोटोकॉल स्टॅक ऑपरेटिंग तीन लोएस्ट. हां, प्रोटोकॉल स्टॅक मध्ये कसं वेगवेगळे लेयर्स असतात, त्या लेयर थ्रू वेगवेगळे कंपोनेंट असणार ना, म्हणजे डेटा लिंक लेयरला काय असणार आहे, म्हणजे तिथं लिंक करण्यासाठी कुठला कंपोनंट युज करणार आहे त्याच्यात तेवढ्यापुरता तोच कंपोनंट ऑपरेट होणार आहे त्या लेयरला. ओके, देन ऍप्लिकेशन लेवलला काय असणार आहे, तिथं ऍप्लिकेशन लेवलला जे कंपोनंट असतील तेव्हा ते ऍप्लिकेशन लेवलला गेल्यावर तेव्हाच ते ऍक्टिव्ह होणार आहे. म्हणजे तिथं असं आहे का, म्हणजे टाइम लागणार आहे ऑन होण्यासाठी, इथंही लागेल ऑन होण्यासाठी असं नाही असं, पण त्याच्यापेक्षा कमी लागेल. जेव्हा एखादा आपण डेटा लिंक लेअर फिजिकल लेअर त्याच्या थ्रू ऍप्लिकेशन लेअर पर्यंत जातो सेव्हन लेअर्स मध्ये, पण त्या लेअर मध्ये ऑपरेटिंग करणारे वेगवेगळे कंपोनंट असतील ना, ते कंपोनंट त्या त्या लेअर पुरतेच ऍक्टिव्ह होणार,
तसं त्याच्या थ्रू आपण हे पॉवर कन्झम्पशन लो करू शकतो. ओके, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम नुसार. ओके, कळलं का हे? देन नेक्स्ट आहे ते WSN चे नेटवर्क टाइप्स आहेत. गिव्ह 10 मिनिट आहे, कारण खूप दिवस झाले लेक्चर झाले नाहीत आपले. सिलॅबस लॅग आहे आपला सगळ्यात. नेटवर्क आर्किटेक्चर्स एवढी एक स्लाइड एक्सप्लेन करते, नेक्स्ट टाइम आपण नेक्स्ट बघू. दिस कॉन्सेप्ट हॅज अ डिस्कशन ऑन टर्निंग इंडिव्हिज्युअल सेन्सर नोड्स इन टू वायरलेस सेन्सर्स नेटवर्क अँड ऑप्टिमायझिंग गोल्स ऑफ हाऊ नेटवर्क शुड बी फंक्शनिंग. जे इंडिव्हिज्युअल नेटवर्क इंडिव्हिज्युअल सेन्सर नोड अँड वायरलेस सेन्सर नेटवर्क अँड ऑप्टिमायझिंग गोल्स हाऊ नेटवर्क शुड बी फंक्शनिंग, म्हणजे याच्यामध्ये कुठल्या ह्याच्यानुसार, म्हणजे इंडिव्हिज्युअल सेन्सर आणि वायरलेस नेटवर्क थ्रू आपण आपले गोल्स कसं ऑप्टिमाइज करू शकतो. ओके, त्याच्यामध्ये आहे फर्स्ट सेन्सर नेटवर्किंग नेटवर्क सिनॅरिओज ऑप्टिमायझेशन गोल्स अँड फिगर्स अँड मेरिट्स. WSN नेटवर्क सिनॅरिओ म्हणजे कसं असू शकतं, कम्युनिकेशन मल्टी हुप आहे, सिंगल हुप आहे, किंवा कम्युनिकेशन कसं होणार आहे, म्हणजे सम एक्झाम्पल्स लाईक दॅट. त्याचे ऑप्टिमायझेशन गोल काय आहेत, त्याच्यानंतर फिगर्स ऑफ मेरिट्स काय आहे, आणि गेटवे कन्सेप्ट. हे तीनच पॉईंट राहिले तर आपल्याला या चॅप्टरमध्ये एक लेक्चर लागेल याच्यानंतर. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे सेन्सर सिनॅरिओ मध्ये टाईप्स ऑफ सोर्स अँड थिंग्स, म्हणजे आपले गोल्स कसे आपण मॅक्झिमाइज करू शकतो, ऑप्टिमाइज करू शकतो, किंवा त्याचे फिगर्स ऑफ मेरिट्स काय असू शकतात त्याच्यानुसार, म्हणजे कुठल्या टाईपचं सिंक आहे, म्हणजे सेन्सर कुठला आहे आणि सिंक कुठला आहे. ओके, सोर्स इज एनी युनिट इन द नेटवर्क दॅट कॅन प्रोव्हाइड अ इन्फॉर्मेशन ऑर सेन्सर सिंक. सोर्स काही असू शकतं जे इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करू शकतो, म्हणजे आपण नॉर्मल सेन्सर बसतो तर त्या ठिकाणी दुसरंही असू शकतं कुठला कंपोनंट, म्हणजे सेन्सरला रिप्लेस करू शकतो असं. ओके, म्हणजे ह्युमनही असू शकतो ना ॲज अ सेन्सर म्हणून. ओके, लाईक दॅट. ओके, सोर्स एनिथिंग. सिंक इज द युनिट वेअर इन्फॉर्मेशन इज रिक्वायर्ड. इट कुड बी बिलॉंग टू सेन्सर नेटवर्क ऑर आउटसाइड दिस नेटवर्क टू इंटरॅक्ट विथ द अनदर नेटवर्क ऑर अ गेटवे टू अनदर लार्जर इंटरनेट. सिंक म्हणजे रिसिव्हर असणार आहे. ओके, रिसिव्हर कुठेही असू शकतो, त्या WSN नेटवर्क जिथं डिझाईन केला आपण त्याच्यावरही असू शकतो, किंवा तिथून दूरही असू शकतो. बघा, ह्याच्यामध्ये आपण नॉर्मली एखाद्या रूम मध्ये टेम्परेचर डिटेक्शन बसवलं तर आपण तिथंच ते सेन्सरही तिथंच बसवतो, आणि आपला LCD जो असतो आपल्याला सांगणार आहे, डिस्प्ले करणार आहे, तो तिथंच असतो. नॉर्मली आपल्या कॉलेजमध्ये जे कंपोनंट आहेत ते सगळे सिंक जो असतो ते नेटवर्क वरतीच असतो, WSN नेटवर्क वरती. पण रिअल टाइम मध्ये बघा, ह्युमिडिटी म्हणजे वेदर ब्रॉडकास्टिंग मध्ये सगळीकडे सेन्सर बसवलेलं असतं, पण एकाच रूम मध्ये हे असतं, त्याचं सगळं म्हणजे जे इनपुट येतं आउटपुट असतं त्याचं कंट्रोलिंग वगैरे एका रूम मध्ये असतं. ते म्हणजे दूरही असू शकतं सिंक, किंवा हे पण असतं ट्रॅफिक कंट्रोल वगैरे, तिथंही सेन्सर बसवलेले असतात, कॅमेरेज बसवलेले असतात, तिथून दूर एका म्हणजे ते जे सिग्नल ऑपरेटिंग पीपल असतं एका रूम मध्ये बसून तो ऑपरेट करू शकतो, किंवा ऑटोमॅटिक ऑपरेटिंग सिस्टीम ही असू शकते की इथून एवढे एवढे त्या रोडवरून एवढे एवढे ट्रॅफिक असेल तर तिथं रेड सिग्नल चालू करा, ठराविक म्हणजे आकडा देऊन किंवा ट्रॅफिक डेन्सिटी चेक करत असतील त्याच्यानुसार. ओके, तसं असणार आहे. ह्याच्यामध्ये हे जो आहे जिथं जिथं हे लाईट लागल्यासारखी दिसेल तुम्हाला, लाईट किंवा सूर्याचं जे चित्र दिसेल ते आहे सोर्स, आणि जिथं अँटेना दिसतो तुम्हाला ते आहे सिंक. ओके, सोर्स अँटेना एकाच ठिकाणी आहे, इथं आहे सोर्स, पण हा सिंक जरा दूर आहे, म्हणजे जवळ नाही, पण ते केबल थ्रू कनेक्ट केलेले आहे वायर. ओके, सॉरी, केबल थ्रू नाही आहे, हे पण वायरलेसच आहे पण छोटा आहे. पण इथं जे आहे ते बघा, इथं येणार डेटा इथून टावरला जाणार, नेटवर्क थ्रू नेटवर्क नंतर रिसिव्हरला जाणार. ओके, इंटरनेट थ्रू गेलेले आहे तसे टाईप.
three types of things in very simple and the single hook. It is single hook, right? Single hook sensor network. Okay. अजून काय दिसत नाही. Then no, then we stop here.